बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. शिवसेनेच्या जोरावर मोठे झालेले मंगेश लोके उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपात गेले. त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांना कधी मोठं केलं नाही. आम्ही निष्ठावंत पक्षाशी प्रामाणिक राहिलो. आम्ही उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी अनेक आमिषं आली, मात्र त्याला आम्ही बळी पडलो नाही, असा गौप्यस्फोट ठाकरे शिवसेनेचे खंबाळे पंचायत समितीचे उमेदवार स्वप्नील रावराणेंनी केला आहे. काय म्हणाले रावराणे पाहूयात. सर्वप्रथम मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे व माझे वरिष्ठ नेते आहेत, माझे सहकारी आहेत, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. कारण एकनिष्ठ राहिलेल्याचा आज त्यांनी मला जो सन्मान दिला आहे, मला जे तिकीट देऊन तिकीट दिले आहे, त्याच्यामुळे मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसं पाहाल तर जे आमचे तालुका प्रमुख होते त्यांनी तिथे प्रवेश केल्यानंतर त्यांनी जो प्रवेश केला तो तिकीटसाठीच केलेला आहे. आणि आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते कायम त्यांच्या पाठीशी असतेवेळी देखील त्यांनी आम्हाला त्यांच्या मागेच ठेवलेलं आहे. कधी पुढे येण्याचा पुढे येण्याचा कधी चान्सच दिलेला नाही आहे. आता ते गेल्यामुळे जे आमचे आता कार्यकर्ते, आमचा कोण तसा नेता पाठीशी नसतेवेळी पण आम्ही जे ठामपणे उभं राहिलो आहोत, भरपूर अशी आम्हाला जे उमेदवार आता टिकून आहेत त्यांना भरपूर अशी मोठ्या प्रमाणामध्ये आमिष दाखवण्यात आली. साम दाम दंडभेद सर्व प्रकारचे प्रयत्न झाले. त्यातून आम्ही टिकून आज हा प्रचार चालू आहे. लोकांचा पण चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. त्यामुळे आम्ही सर्व जनतेचे पण आभारी आहोत. जर आम्हाला पुढे चान्स जर मिळाला किंवा पुढे आम्हाला जर निवडून दिलं जनतेने, तर निश्चितच आम्ही सर्व जे आमच्या प्रयत्नाने जे काय त्यांचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत आणि जी कामं चालली आहेत ती अत्यंत निकृष्ट दर्जाची चालली आहेत. कारण मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार या ठिकाणी होताना दिसतोय. सर्व ठेकेदार आहेत ते त्यांच्यावर तर कोणाचा वचक राहिलेला नाही आहे. एकाच बाजूने सर्व हे असल्यामुळे सत्ता असल्यामुळे कोणाचं तिथे ऐकलं जात नाही आहे आणि दडपशाहीने सर्व कामे चालू आहेत. ती आता जनताच त्यांना उत्तर देईल. हॅट्रिक करतात की परत जाग्यावर बसवते जनता आता तशी काय सुज्ञ आहे. जनतेला सर्व समजतं आहे. तुम्ही मागील 10 ते 15 वर्षामध्ये काय कामं केली, काय नाही केली ते जनतेला सर्व माहिती आहे. त्यामुळे जनतेच्या दरबारात आम्ही उतरलेलो आहोत. जनताच काय तो निर्णय याच्यावरती तुम्हाला देईल. विकास तर कुठे झालेला दिसत नाही आहे. थोड्याफार प्रमाणात झाला आहे, पण तो पण असा निकृष्ट दर्जामध्ये झालेला आहे. असा मोठ्या प्रमाणामध्ये असा कुठे विकास झालेला कुठच्याच विभागामध्ये तसा दिसत नाही आहे. आता आम्ही या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच मी उतरलेलो आहेत. मॅडम आहेत त्या दुसऱ्यांदा उतरलेल्या आहेत. कोरोना काळामध्ये त्यांना पण काही काम करण्याची संधी मिळाली नाही. तर आम्ही जनतेला असं आवाहन करतोय की यापुढे आम्हाला एक संधी द्या. त्याचं आम्ही सोनं करण्याचा प्रयत्न करू. तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही आमच्या तऱ्हेने मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.